नमस्कार. विश्वकोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. आजच्या शिक्षण प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयरे होनो आमचे ಒಟ್ಟು असत ನಡೆದಾಡುವ माहिती कोश स्कॉलरशिप मास्टर मन सांगून नाव पावून घेतले आणि कष्टर असवचे नाकरांस सहाय्य करवेचे एकैक मनिसू अपूर्व शिक्षक किन्नाजे नारायण नायक मास्टर हिनी आज आमचे ಒಟ್ಟು संवाद करव्यासाठी आमचे स्टुडिओस आयलसत. नारायण मामा तुमस ह्या संदर्भात नमस्कार देत असा आणि आत्मीय स्वागत. हेंचे ಒಟ್ಟು संवाद कार्यक्रम आरंभ करवेतन आधी हेंते एक दक्ले ಕಿರುಪರಿಚಯ आमनी बुगन घेवनेम्या. दक्षिण कन्नड जिल्हे ಬಂಟ್ವಾಳ तालुಕು करपे ग्राम आणि किन्नाजे गावंत एक कृषी कुटुंब. किन्नाजे रामप्प नायक आणि जलजाक्षी अम्मा ह्यांस ಒಟ್ಟು 8 जन नाकरा हेंतू ही जिल्गे तिघ आणि 5 जन बहिणियो. तेंतू तिघ जिल्गेंत हे हिरिय पुत्र होन असत, ज्येष्ठ पुत्र होन असत आणि ह्यांस 5 जन बहिणियो असत. आणि हेंते संसार बुग्वते ಮುಂದಾಲರ ह्यांस 2 जन जिल्गे नाकरा आणि एक लेंक हेंते हिरिय पुत्र रामकृष्ण नायक आणि सून भारती नायक हिने घरचे कृषी बघून घेतल्यार हेंते दक्लपूत रवींद्र नायक हिने सरकारी प्रौढशाले वेणूರು इथे शिक्षक होऊन सेवा करीत असत आणि हेंते दक्लसून श्रीमती चंद्रावती नायक हिने मूडबिद्रे सरकारी प्रौढशालेंत सेवा करीत असत. हेंते धर्मपत्नी श्रीमती तुळसी दैवाधीन होऊन 15 वर्ष दालसा आणि हेंते लेंक श्रीमती वनिता BA B.Ed करून गृहिणी होऊन असत आणि ह्यांस 5 जन पुळ्यो असत. आणि ह्यांते शिक्षण बघून घेतल्यार हिने अनुदानित शाले करपे इथे प्राथमिक शिक्षण प्राप्त करून घेतले असत आणि पेट्रिक प्रौढशाले सिद्धकट्टे आणि SVS ಬಂಟ್ವಾಳ स्कूल इत्यांसनो प्रौढशाले शिक्षण प्राप्त करून घेतल्यार कोड्याल ते डायट अनसनो तिने TCH शिक्षण प्राप्त करून घेतले असत. TCH परांत तिने ऑक्टोबर 3 तारीखस 1963 अंतू ಬಂಟ್ವಾಳ तालूಕು कोडपदवू म्हणून सांगते सरकारी प्राथमिक शालेंत शिक्षक होऊन वृत्ती आरंभ केलेन. ह्या हेंते एक किरू परिचय. आता ह्या हेंते साधने कसल्या आणि हेंते अभिप्राय आम्ही त्यांच्या लगेंत इतारून येऊया. आरंभर मामा तुम्ही ಬಂಟ್ವಾಳ तालूಕು कोडपदवू इस्कुलांत तुम्ही वृत्ती जीवन आरंभ केलं सो तुम्ही शिक्षण थेंत रोवलवा नी तुम्ही उन्नत शिक्षणाचा प्रयत्न इलवा. किती म्हटलं मास्टर म्हणून झाल्यापर्यंत शिकवायचं हवं शिकवायचं हवं. त्या झाल्याने मी काय केलं म्हटलं सुरुवेस दक्षिण भारत हिंदी प्रचार सभेचे राष्ट्रभाषा प्रवीण = MA परीक्षा केली. तसं म्हणून मगे BA कराव्यानंतर PUC ಪ್ರೈವೇಟ್ ಪರೀಕ್ಷೆ ಕರ್ನಾಟಕದ नाही. त्याच्यानं मध्य प्रदेशाच्या भोपाळ असताना ते इंटरमिडिएट करून धारवाड असताना BA करून कन्नड MA करून मग B.Ed केलं. तिथे हायर एज्युकेशन झालं. तुम्ही आता उन्नत शिक्षण होणं MA कन्नड MA हिंदी आणि B.Ed केलं. सो त्या संदर्भात तुम्ही धारवाड युनिव्हर्सिटीतून केलं आणि मध्य प्रदेशात भोपाळ युनिव्हर्सिटीतून केलं. तुम्ही कसं थेंत दावून तुम्ही परीक्षा भरवलं आणि करस्पॉन्डन्स कोर्स म्हण असताय. ह्या त्या पूरा करस्पॉन्डन्स कोर्स झालं. परीक्षा स्वतःना त्या प्लेसात जाऊन परीक्षा भरवली. तसं समा तुमते आता 38 वर्ष तुम्ही एक वृत्ती जीवन केलं सो तुम्हाला ह्या वृत्तींतून शिक्षक होऊन तुम्ही तुम्हाला एक खुशी आयलासा संतृप्ती आयलासा म्हणून सांगत असाय. खंडित किती म्हटल्यार आम्ही नेकरां उठत खेळत असोची. नेकरां खेळल्यार आमच्या खेळा हे असल्या समस्या असल्या परिहार जाता. माझ्या 38 ವರ್ಷಂತೂ नेकरां उठत असलो. 20 ವರ್ಷ ಪ್ರಾಥಮಿಕ ಸ್ಕೂಲು, 16 ವರ್ಷ हायस्कूल ಒಂದು मास्टर ಅಂತ त्याच्या बारा 2 ವರ್ಷ इन्स्पेक्टर तसे पुरा होणं मला भारी संतोष होत. काय बेजोर नाही. आता गव्हर्नमेंटाने देते तर परमिशन आणि पाठ करतो काय करत रिटायर्ड म्हणून एक असताना हय हय तुमचे आता वृत्ती जीवनांत तुम्हाला एक छल येऊन तुम्ही साधने केले असं होतो नाहीतर एक इसरून दावे साधित्य नाही म्हणून सांगू देखील तरी सन्निवेश आयलाच आहे. माझ्या शिक्षणाची एक छाला किती म्हटलं 5ನೇ क्लास होताना
मी मग्गी इस्क्लास नंतर 4 किलोमीटर चलून जाऊया मात्र नाही मी चीके चटवटिके चढ असलो जिल ओगीत बसतो नाही माझ्या बाबाला चिक भय लागलो झाडल्यावर काय होतंय म्हणून त्यांना ऐज्ञ झाल्यानंतर म्हटलं आणि पिरेरे शिकवलो होतो घरारो गाद्याने सागवडी करते चौघाचे ॲडव्हान्स होतो हार्डिकांनी करून देवी मी बुरा म्हटलं तिथं त्यानं मी म्हटलं मला इस्क्लास जाऊयांचं म्हणून तसं आहे गांधी तत्वप्रकार मी रात्री उपाशीने जेवलो इस्क्लास धाडलंच नाही तर मला जेवण नका म्हणून मी जेवलं नाही तर बाबाला जेव उपाय असा आहे होईत रे जा जेव एकदा म्हटलं त्यांचं 8ನೇ क्लास होता ना मग त्यानं सांगितलं त्यांचं मी दाव्या त्यांचं म्हटलं तिथं लग्गी स्कूल नाही ते हायस्कूल मी कुडबेलसून बंडारबेट इस्क्लास 8 किलोमीटर 16 किलोमीटर दिसा चलवेन तेव्हा वाहनं नाही भजी पायानं 2 वर्षां चाललो अखेरीचं वर्ष सायकल घेऊन द्याला तसं म्हणता एक सायकल घेऊन द्या SLC एक झाले तर तुम्ही SLC केलं एक साधन आणि 7ನೇ क्लास तुम्ही केलं एक साधन म्हणत मग त्याच तुम्हाला मादरी बहुशा महात्मा गांधीची नाही मग त्यानं काय झालं म्हटलं हिंदी राष्ट्रभाषा प्रवीण करवाय मी कोडाबद्दल इस्कलांचं मिळलं असताना त्या एका मास्टरने हिंदी कड्डाय म्हणून आयला कड्डाय येताना तिने ट्युशन सुरू केला ट्युशन असो 2 रुपये ट्युशन फीस घ्यायचं एका नेकराला असो 2 रुपये म्हटलं त्याद्वा एका माणसास दिवसाची 1 रुपये मजुरी 2 दिवसांची मजुरी ती केला नेकराने काय केलं थोडे दिवस दिले ना मग त्यांच्या लगेच द्यावे दुड्डू नाही तर क्लासान संच बाहेर घालत आहे तसा बरं केला मला बघून बेजोर झालं त्या नेकराचं त्यात मी म्हटलं तुम्ही स्कूल सोडलं सांगत्या रोवा हिंदी मी शिकवतो म्हटलं मी शिकवायला सुरू केला तिथं त्यानं नेकरान तेले उनी झाले मला चढ झाले तेले मास्टरला कोप आयलो माझा सब्जेक्ट मी शिकवायचं तू कसा शिकवायचा म्हटलं मी फ्री शिकवायचं आहे काय दुड्डू घेऊन नाही म्हटलं त्यानंतर माझ्या एक तर तू शिकवलं नाही म्हटलं तू कशाला शिकवलं म्हटलं तिने म्हटलं मी माझ्या हिंदीन ते BA झालं सा म्हटलं राष्ट्रभाषा विशारद हां म्हटलं तिने खैली परीक्षा पास केला तीच बुका घेऊन आयलो बुका घेऊन येऊन मी परीक्षा सुरू केलीच मला 1-2-3 वर्ष हवी झाली सब्जेक्ट असा नाही तिने BA केलं मी MA केलं हिंदीन त्याच्यापर्यंत पुढे गेला मग एकदा इंटरमिडिएट करवं काय झालं म्हटलं आमच्या जातीचं एक जिलगो भारी हुशार होता निजावून हुशार होता एकल्यानं म्हटलं आमच्या जातींचं जिलगो म्हटल्यावर तो त्याच्या एक तर हुशार जिलगो बदल कोण नाही तो मध्य प्रदेशाचं भोपाळ असं इंटरमिडिएट परीक्षा पास करून आलो असं म्हटलं मला काय होतं बघ मला येऊ झालं हलवून त्या काही म्हणून शोधित गेलो कोड्यालांचं सेंटर होतं त्या करस्पॉन्डन्स मेलला भोपाळाच गेलो मी परीक्षा पास होऊन माझ्या डिग्री पुरं झाली तर म्हटलं मी हाट्याच उतारलं रे खंडी सोडित नाही होईत नाही काय बघ मनुष्याचं हट आणि साधने करू साधने केलं तर काय कर होईत नाही करेक्ट मामा तुम्हाचं तुमच्या वृत्ती जीवनांत तुम्ही मस्त चटवटिकेंत आम्ही ऐकलो असा तुमच्या ಬಗ್ಗೆ ಸುಮಾರು ತುಮಾಸ 2001 ಇಸವಿ 30 ಜೂನ್ ಅಂತ 30 ತಾರೀಕು ಜೂನ್ ಅಸ ತುಮಾಸ ನಿವೃತ್ತಿ ದಾನ त्या टाइमवर तुम्ही सरकारी पदवी पूर्व कॉलेजू वामदा पदावून तत्तो त्या टाइमवर निवृत्ती होय त्या टाइमवर तुम्हाला काहीतरी मानसिक होणं किरकिरी अय्यो आणि नेक्स्ट काय तर करूते म्हणून सांगते एक आलोचना येईल काही येऊ ना मला किरकिरी ह्यांचं झालं नाही किती गोष्ट आहे जून 30 मी रिटायर्ड तर त्या इडी वर्षात ಮುಂದೆ असले वाले मग त्यानं ते मास्टर नाही त्याच्यापर्यंत ते मास्टर नाही ते मग 2-3 वर्ष मग त्यानं ಮುಂದೆ असलं त्याचं एक 2-3 वर्ष गेली तिथं तिकत्या वर्षात जाताना मानसिक बदलावणं त्याला मला काही ತೊಂದರೆ झालं नाही तर तुम्हाला निवृत्ती झाल्यापर्यंत तुम्हाला 2 वर्ष एडिशन होऊन गावला समा ओके सामान्य होणं शिक्षक म्हणताना त्याला तरगती बोधनेस मात्र ती एक लिमिट होऊन असतात माझे काम कसं म्हटलं मी नाकरांचं शिकवते म्हणून सांगते झालं तुम्हाला एक नाकरांचं स्कॉलरशिप व्यवस्था गाव्या त्यांचं एक बेनिफिट गाव्या म्हणून सांगते एक आलोचना कसा येईल तुम्हाला मी भारी कष्टारी क्लास गेलो निजवून मी सायन्स स्टुडंट मॅथ्सांच बरं मला 100 मार्क होते तसं म्हणून इस्कला धाडवते ते ताकद तर माझ्या बाबालागे नाही तसं काय करायचं आहे हे कष्टारो मी मग आर्ट्स करावं झालं नाही तर सायन्स होता तो कष्ट मला गोत असा तसंच ही नेकरं शिकताना किती जणाला दुड्डू नाही बुक घे पैसे नाही बडाताना आत्तांचा एक तर दुड्डू तेदो नाही तेदो आता मला बेजोर झालं हे नेकरांचं माझं शिक्षण कसं काय झालं बाकीचं होय तर नक्का म्हणत दृष्टी खैल्या नेकरांचं ತೊಂದರೆ झाल्यावर मी अर्ध्यावर सोडित नाही
त्यांचं एक एज्युकेशनचं हे कर तर तो मालेचं दुड्ड द्यावं होतं नाही गव्हर्नमेंटाचं खायला बरं गावतो म्हणून संशोधन केलं इथं गेलो सगळं संस्थेला पुरं इतर जाऊन होता ना किती दुड्ड गावतो म्हणून झालं त्या एक स्कॉलरशिप घेऊन द्यायचा प्रयत्न केला दुड्ड गव्हर्नमेंटचा माझं नाही मी घेऊन द्यायचं मंत्र्यांनी करेक्ट नाकरांचं शिक्षण गाविನ सर्व एक बडतನ एक कारण हवे ना सांगले तुमते एक मुख्य आलोचने करेक्ट सामान्य होनो एक खैल सामाजिक कार्यकर्ते असल्यारो शिक्षक होऊन असल्यारो तो एक वर्षांत 10-15 स्कूलास भेटी देव होतो जाल्यार तुमते मी आता रेकॉर्ड बघतल्यार 2017-18 तुम्ही 177 ಶಾಲೆಸ್ ಗೆಲಸವು आणि 2018-19 तर तुम्ही 175 19-20 203 20-21 109 त्या कोविड टाइम होऊन होता आणि 2021-22 तुम्ही साधारण आता 207 शाले तुम्ही कव्हर केलं नाही परंतु तुम्ही सरकारी प्राथमिक शाले होऊन असात नाहीतर खासगी असा आता अनुदानित शाले पदवी पूर्व डिग्री बीएड कॉलेजेस पण तुम्ही भेटी केलं आता तुम्हाला असं स्कूलास भेटी देवते टाइमर खेळ टाईपर तुम्हाला एक त्यांच्या कॉपरेशन गावत होत्या स्पंदन खेळ टाईपर होत्या मी सकाळी बेग भाई सरते किती म्हटलं दूर केला पाठी जावे होता दूर जाऊनंतर बेग उजूड होताना भाई सरून गेल्यार सामान्य होणं गव्हर्नमेंट इस्कलांत भारी चुकोड स्वागत वेलकम गावता जाल्यार प्रैवेट इस्कलांत काय ते होता म्हटल्यार ते मॅनेजमेंट वचून देत मास्टर वचून देत तिथे मुतुवरजी वयसत नाही कारण काय म्हटलं एक श्रीमंतांची नेकरा येवेचीच त्यांचं तुला 1000-2000 रुपये घेऊन द्यायला काय प्रयोजन गावत नाही तसं झालं ना मी चढ होऊन गव्हर्नमेंट कॉलेजात पोरं जातो PUC कॉलेज डिग्री हायस्कूल पोरं त्याला प्रायव्हेट ठीक जाताना ठीक जागृत करून जावे ते बघ गवे हवे नक्काय म्हणून तसा बुरासा त्या अगत्य असल्यावर मात्र अगत्य असल्यावर मात्र ಕೆಲವು ಬಹುಶಃ ತುಮಸ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಸ್ಕೂಲಾಂसून तुमस फोन येता थंय प्रांशुपाल ते फोन येत आसात आमच्या स्कूलास येऊन माहिती दिया म्हणून सांगो बहुशः त्या टाइमर तुम्ही थंय जाऊन माहिती देता वेकोंडा न्ही ಖಂಡಿತ आता हेरदी 5 ತಾರೀಕಿಗೆ ಮಾಹಿತಿ ಅಸ ಕೈ ಮೂಡಿಬಿದ್ರೆ ಅಂತ ಪಾಲಿಟೆಕ್ನಿಕ್ ತಾನು सांगितलं 10 ಗಂಟೆಗೆ ಬರಬೇಕು ಆಯ್ತು म्हटलं असं 10 ಗಂಟೆ ಸೈನ್ जाऊन माहितीಯನ್ನು पुरं देऊ आता तुम्ही विद्यार्थी वेतन ते एक माहिती गावे म्हणून झालं घर भेटी देवते असा स्कूलास तुम्ही भेटी देवते म्हणून असा आणि तुमच्या घर ते कृषी काम असा त्या सोडून इंगड इलाकेस जाऊन तुम्ही माहिती कलेक्ट करता आणि त्यांतू ಕೆಲವು माहिती आता अगत्य नाही म्हणके असा नाही तर ಕೆಲವು अपडेशन म्हणून सांगतो ह्या पूर्ण तुम्ही ಒಟ್ಟು कसं समन्वय करून घेता समन्वय म्हटलं घरचं जागा गिगा पूर्ण वांटे करून द्यायला मी जिलक्यांचं जबाबदारी त्यांचं तुम्हाला जबाबदारी नाही द्यायची ते बघून घेतात आणि तो तोटाच जायत नाही जातो किती मला गेला पाठी आरोग्य ना काय सकाळी उठून मार्गार धाव्याच्यानं पॉपलाईनचं जायचं कोटेनं व्यायाम गावत नाही त्यासाठीच होतं नाही तर सकाळी एक 8 ಗಂಟೆचं बाहेर सरल्यावर मी कालो की रात्री 8 ಗಂಟೆचं तर घरात जावे ते ಹೆಚ್ಚಿನ दिसांचं पुरा त्या टायमार पुरा जावे होता काय ತೊಂದರೆ होईत नाही तुम्ही एक लग्गी तर पुरा बाईकार जातो दूर तर बाईकार जाय होईत नाही बसार जातो तुम्ही प्रतिनित्य तुमच्या चटवटिके तुम्ही एक शेड्यूल म्हणून घातलं टाइम शेड्यूल म्हणून घातलं त्या प्रकारे तुम्ही काम करता तुमचे शिक्षक वृत्तींत असताना SLC नाकरांस तुम्ही घरा बोलान घेऊन हाडून त्यांचे ओटू तुम्ही एंगेज होऊन असता म्हणून सांगू एक विचार आमच्या गमना सांगला असा तुम्ही काय ते एक उद्देश घेऊन त्यास तुम्ही घरा बोलान घेऊन येत होतो बघ नेकरा म्हटले देवा म्हणजे देवा समान इस्कूल म्हणजे काय ते एक देवलच न्याय सर्व धर्मात देगुर आम्ही तिकते नेकरांचं किती वर्षाला काय ते वडानाटीचं शिकवित असतो तिकतं त्यांनी एकदा वर्षांत एकदा SLC परीक्षा झालीच नेकरांचं बोलावून हाडेल ना माझे घर बघतल्यावर होता त्यांचं एकदा गाव बघतल्यावर भोवल्यावर होता तसं पूरा संपर्क चढ उरता नाही प्रीती चढ उरते त्यांचं मास्टर मನೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೇನೆ म्हणतात त्यासाठी पुरा मी बोलावून घेऊन ಬಹುಶಃ त्या टाइमवर तुमच्या घरात टीव्ही होताय टीव्ही नाही त्याचं म्हटलं त्या टीव्ही साधारण 80-90 काय टीव्ही आयल्या म्हणून दिसतात त्या टायमार काय करायचं म्हटल्यावर ह्या नेकरांस पुरा कोडाबाद होता ಪ್ರೈಮರಿ असेल सजपा म्हणत त्यांचं यावे एक 35 किलोमीटर दूर असा व्हॅन करून मास्टरांस नेकरांस पुरा बोलावून हाडून एक टीव्ही भाड्यास हाडून त्यांचं एक पिक्चर मी लायक दाखवून तसं मला दुसऱ्याच धाडून द्यायचं
तसं म्हणून तिने स्टँडअप करताना माले व्हिडिओ करून टीव्हीची एक उಡುಗೊರೆ देले ಹಾ ಹಾ कित्याक म्हटल्यार आत्ता टीव्ही स्मॉल 8,000 आसात हे 90ನೇ ಇಸ್ವಿಂತ ತೆದ್ದು 8-10,000 ತ್ಯಾನ್ಸ್ ಪಡ್ಲಿ ಸರ್ 90ನೇ ಇಸ್ವಿಂತ होय होय 92 वेगळा सम आता तुमचे मुखांतर किती जण नॅक्रांस विद्यार्थी वेतन बेनिफिट गावण्याचा होय मी एक 200 क्लास आतो किती गावता म्हणजे निघंट कोटी गटले असतेच मी लेखाचं साध्यच नाही तिने पुरा करतेच तसं म्हणून कोडियाला एक 2 कॉलेज असतात मुख्य होऊन एक बलमाटा 1,000 नेकरां असतात कास्टेटांत 3,500 असतात एक 4,500 नेकरां त्यांच एका वर्सात सुमार 1 कोटी रुपये येते चढून त्याच्यामुळे मी एकल्यानंच करत नाही की त्यामध्ये आता पुरा ऑनलाईनर बोटा बोडावी ಬಹುಶಃ ಅತ್ತ ಆನ್ಲೈನ್ असलं उपरे दालर ह्याच्यावर अद्दी आम्ही अर्जीर बरोबर ते क्रम होते अर्जी बरवताना समज साधारण 1 कोटी लगी आयली सर हा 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 त्यात आम्हाला लॅग गावत आता पुरा लॅग गावत नाही ऑनलाईन अकाउंट असे येतं दुड्डू हा त्याला 1 कोटी बरंच चढ येतो ओके 2 क्लास तुमचे एक ಗುರುತಸಲ एक ಶಿಕ್ಷಕ ಸಂಗೀತ होते ನಾರಾಯಣ ಮಾಸ್ಟ್ರು ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವೇತನ ತೆಗೆಸಿಕೊಟ್ಟ ಮಕ್ಕಳ ಸಂಖ್ಯೆಗೆ ಲೆಕ್ಕವೇ ಇಲ್ಲ ಅವನು ಸಂಗನು ಸಂಗೀತ होते ते आम्ही ऐकलोच हो ना सर किती लॅक कोणी ठेवतो करेक्ट आता उडपीस जाणं स्कॉलरशिप आता माहिती सांगतो त्यांनी फोन करून विचारतात कैलास ऍप्लिकेशन द्यावा तुम्हाला त्याच अमक्याच द्यासा म्हणून सांगतो तसं म्हणून आईल्यापर्यंत ते काय सांगतात ते सांगत नाही मला सांगित केलंच नाही करेक्ट मला हवे ಬಹುಶಃ त्या अमाउंट त्यांचे अकाउंट सुद्धा ते स्कूलात अकाउंट पुरा स्कूलाचं अकाउंट येऊन चक्क द्यायच्या होत्या मग आता पुरं त्यांचं अकाउंट असायचं आम्हाला कळतच नाही त्या हां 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 समा सम तुम्ही नाकरांचं विद्यार्थी वेतन ते बेनिफिट गावते मस्त प्रयत्न आयला सो नाकरांस गावल्यासा कुडा सुमार जनते ते बेनिफिट घेतलेच आता त्या सोडून तुम्ही सामाजिक होऊन केलं कार्यक्रम केलं सो मग एक माने की जावं की विद्यार्थी वेतन असा हां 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 त्या एक म्हटलं सुप्रजित फाउंडेशन विटला मग एक धृती फाउंडेशन कोडियाला त्याचा त्याच कसं म्हटलं घरा भेटी देऊन स्कॉलरशिपच्या माहिती बरोबर की त्या म्हटलं एक मार्क देतात 85-75% बडाताना त्यांचं मात्र द्यावे श्रीमंतांना देत नाही ಬಹುಶಃ त्यांचे एक क्रायटेरिया असतात होय तसं जाऊन घराघरात जाऊन बोलून देऊया तसं वर्ष सुमार एक 150 घरं जातो हां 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 सुप्रजित फाउंडेशन ह्याचे साधारण एक 15 लाख रुपये नॅकरांच्या अकाउंटात येत असतात 15 लाख एका वर्षाचं ती एकदा गावल्या त्यांचं एज्युकेशन होई सर कंटिन्यू आहे मध्यांतर ಬಹುಶಃ डिग्री हवे तर सुरू त्यांस गावतात SLC सुरू झालं PUC सुरू झालं डिग्री होई सर इंजिनियर डॉक्टर करताना त्यांचं गावता उन्नत शिक्षण समजलं त्यांचं शिक्षण मग सर त्याचे 15 लाख रुपये असतात त्याचं घरा भेटी देवे होता तसं 150 घरा पडून झाले ती अहून आता एक 100 झाली आणि एक 50 घरं द्यावे असत आता ह्या एक विद्यार्थी वेतन देवे ते कार्यक्रम सोडले त्या सोडून तुम्ही केले रीती सामाजिक कार्यक्रम करून घेतलं आयला सो सुरुवात काय होत्या म्हटल्यार कंदाय इलाक्यात एक समस्या म्हणून होत्या केलं ह्या गावाच्या सवलತ್ತು विधवे वेतन वृद्धाप्य वेतन मगे अंगविकल वेतन ते पुरा आसा त्या पुरा आधी पुरा करीतच जाल्यार आत्ता काय म्हटलं त्याच मस्त जण करीत असत त्या जाल्यार त्याच चड गमन देत ना चड ह्याच ह्याच द्यायचं विद्यार्थी वेतन समा मगे केलं पडी काय होतं म्हटलं गेल्ल्याकडे भजी पापाचे नेकरां गावतात करेक्ट गतीनं तेल नेकरांसाठी उदाहरणार्थ कोक्काडा सायडास एक गेलो मला बघताना बेजोर 4 जण एंडोसल्फान एका घरा नेकरां एक चेडू लास्टात येत असा इस्कला 93% काय मार्क दिले शिकू हुशार असत शिकू हुशार 93% तसं म्हणून एक 2,000 स्कॉलरशिप बदल एक घेऊन दिली मग एक 10,000 तसं बदल स्कॉलरशिप पुरा घेऊन देत तुम्ही त्या नॅक्रांस अनाथ आश्रमाचे सेरसवते कार्यक्रम काहीतरी केलं सर होय तसं जाताना केल्याकडे काय होतात म्हणजे गती ना त्याला नॅकरां आईस बापूस नाही तसे पूर असत त्या काय आता केल्याकडे कॉलेजात येऊन रडतात आम्हाला हे गावत नाही हॉस्टेल नाही तसे असे अद्दी पुरा काय होतं म्हटलं अर्जी देऊन हॉस्टेलला सेरसवायचे आता ऑनलाईन सुरू झालं सा ऑनलाईनर होताना त्या कर्नाटकाच्या मात्र एलिजिबल बाहेरल्या राज्यांचं एलिजिबल होत नाही कास्ट काय तर झालं म्हटल्यार दोघं चेडवं येऊन मास्टरला सांगा रडव्या सुरू केलं ना आम्हाला हॉस्टेलांचं बाहेर घातलं सा म्हणून उत्तर प्रदेशाचे ते तसं वाटतं बापसा वाटतं जातेच म्हटल्यार बापू सुजी के ड्रिंक्स कट्टारा कार्मिक त्यासाठी त्याला त्यांचं सैन जायत नाही ते
आंटी ಒಟ್ಟು होती त्यास मी काय केलं कुत्तारपासून ते एक विश्व हिंदू परिषद त्या बाल संरक्षणा केंद्र म्हणून त्याचं अनंत कृष्ण भट ಮುಖ್ಯ असतं होय मी त्याच्याला ದಾವಣ एक ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಕೇಳ ಸರ್ ಹೀಗೆ ಒಂದು ಮಗು ಅನ್ನೋದ್ರ ಸೇರಿಸಬೇಕು ನೀವು ಒಂದು ಮಗುವನ್ನು ಆಂಟಿ ಸಾಕ್ತಾಳೆ ಅಂತ ಏನು ಮಾಡೋದು ಅಂತಲೇ ದಿನ काय म्हटलं मास्टर ನೀವು ತಂದದ್ದು ಒಂದು ಯಾಕೆ ಎರಡನ್ನು ಸೇರಿಸಿ दोघांनी याकरन शिक्षण झालं जसे 15-16 याकरन शिक्षण पडवीत असत संपूर्ण खर्च त्यांचा एक पैसा खर्च नाही हा याकरन समा समा किती नाक्रन्स तुम्ही अनाथाश्रमाचे एक 16-20 नेकरं असतील हो मस्त परवाच एक नेकरा सेर झालं एक वार झालं नाही हा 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 8 नाही त्या 8 वर्षा आता नाक क्लास आहे काय म्हटले ओके हा त्या नेकरास किती म्हटले ब्राह्मणांच्या वाडीक झाल्या बायला सोडून गेल्या त्या शिवमोग्ग हा हा या ಅಜ್ಜಿಯಸ್ ಪೋಸ್ಟ ಕಷ್ಟ ह्या नेकरास कसं येऊन असं सांगितलं ಹೀಗೆ ಮಾಸ್ಟರ್ ಏನಾದರೂ ಮಾಡಬೇಕು ಮಗುವಿಗೆ उपाय ಎಲ್ಲ ಸಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮಿಂದ ತಾನು बोलून तसं 8 वार झालं ಸೇರ್ಸೋನ್ हा हा असं तुम्ही वृद्धाश्रमास काहीतरी भेटी देवे ते कार्यक्रम वृद्धाश्रमाचा भेटीत होता केला तैन वृद्धाश्रम असतात देरला कट्ट्यांचं कन्यानांचं असत असाई गोळीन ते तसं वृद्धाश्रमात जाऊन एकदा एक काय झालं म्हटलं एक मास्टर त्याला बाईल नेकरा नाही तो रोव्या काही गती नाही मग एका मास्टर म्हटलं मास्टर ಹೀಗೆ ಆಗಿದೆ ಏನು ಮಾಡೋದು ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ಇಲ್ಲಿ ಆದ್ರೂ ಇದ್ರೆ ಹೋಗುವ म्हटलं गेलो त्याच्यात कारहार गेलो कारहार जाऊन ते इथं आयतो ते गोळवा म्हटलं तसं तिला एका मास्टर सेरसवलं होतं तो आता मरून एक 4 वर्ष झाली असं करतो हा हा तुम्ही केले सेवा कार्यक्रम असं सेवा कार्य असं तुम्हास अनेक 100 चड ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ तुम्हास ಗುರುತಿಸೋಣ ಸರ್ ತಂತ ಮುಖ್ಯ ಹೋನು 2014 ಅಂತ ಬೆಂಗಳೂರು ಯಲಹಂಕ ನಿಟ್ಟೆ ಮೀನಾಕ್ಷಿ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ह्या मुखांतर समाज सेवक म्हणून सांगवरे तुम्हास एक प्रशस्ती गावण्याचा आणि हंत तुम्हास एक नगद पुरस्कार गावण्याचा 10,000 नगद पुरस्कार गावण्याचा तुम्ही ह्या काय ते केलं मी खैलेचो पुरस्कार असे सन्मान असा नाही तुम्ही हा ते होण्याचं साधवलं मला ಗೊತ್ತು नाही तिने आदलेसा फोन करून सांगतानाच ಗೊತ್ತು असे असता तू येऊ म्हटले होईत म्हणून गेलो तसं म्हणून 10,000 दिले 10,000 15,000 ಸೇರ್ಸೋಣ 21 क्लास दत्ती निधी दिली ಪ್ರಯಾಣ ಭತ್ಯೆ गावतात त्यांचं देतात 1,000-2,000 त्याच रद्द दुड्डू ಸೇರ್ಸೋಣ कोणसो 1 क्लास पापाच्या नेकरांना द्यायची मी उपयोग करूचा नाही तसं म्हणून आमच्या घरच्या नेकरांना सौ द्यायचं नाही तसंत तुम्हाला 2018 ಅಂತ ಬಹುಶಃ ಕನ್ನಡ ಪ್ರಭಾ आणि ಸುವರ್ಣ ನ್ಯೂಸ್ ಚಾನೆಲ್ ಮೂಲಕ तुम्हाला असामान्य ಕನ್ನಡಿಗ ಅಮ್ಮನ ಸಂಗೀತ ಪ್ರಶಸ್ತಿ तुम्हाला गावलासा थेंत तुम्हाला नगद पुरस्कार 25,000 गावलासा ಬಹುಶಃ तुम्ही ह्या तसंत 21 क्लास दत्ती निधी होऊन देवला सवय म्हणून खंडित त्यासो मी अर्जी दिली नाही मला फोन करून सांगताना ಗೊತ್ತು असामान्य कन्नडिಗ ಹಾಗೆ ಆರಿಸಲ್ಪಟ್ಟಿದ್ದೇನೆ मी अभिनंदन म्हटलं तिने सांगताना राय नारायण नाईक म्हटलं की म्हणलं राय तुम्ही काम केलं मास्टर तसं राय म्हटलं मी म्हटलं राय नारायण नाईक ನಾನಲ್ಲ ಅದು ನಾನು ಯಾರಿಗೆ ಬೇರೆ ಇರ್ಬೋದು ನೋಡಿ म्हटलं मग दिसतं बघताना मालेत तसं 25 ಸೇರ್ಸೋನು त्याहून द्यायला दुसऱ्या 50,000 द्या प्रयाण भत्त्यावर द्यायला समा तुम्हाला आता समाज सेवक प्रशस्ती आणि असामान्य कन्नडिಗ म्हणून सांगतले एक ಪ್ರೈವೇಟ್ ಸಂಸ್ಥೆ ಮುಖಾಂತರ तुम्हाला गावल्या सरकारी संस्थे ಮೂಲಕ ಸರ್ಕಾರದ ಮೂಲಕ तुम्हाला 2019 कन्नड राज्योत्सव प्रशस्ती गावल्याचा ಬಹುಶಃ ह्याच आम्ही अर्जी घालूयात तुम्ही ह्याच अर्जी घातलं सवय नाही मी अर्जी घालीतच नाही अर्जी घाल मला प्रशासित नका मी घातलीच नाही अर्जी मला आदलेसा फोन करून सांगतानाच ಗೊತ್ತು ನೀವು ಇಂತ ಕಡೆಗೆ ಬನ್ನಿ म्हटलेनं त्यांनी किती म्हटलं त्या नोव्हेंबर 1 तारखेचं मंजूर झालं नाही की ते ओट्या काय होतं प्रचार करा नाही का म्हणून होतं ते थोडे समयापर्यंत दिसतं गेला केंद्र मैदान गावलं मला मी अर्जी देतच नाही अर्जी देय नसताना तुम्हाला सरकार येत तुम्हाला गुर्तिसवणे सर अर्जी द्या मला प्रशासित नका समा आता विद्यार्थी वेतन गावल्या नाकरा त्यास एक ಬಹುಶಃ 10,000 5,000 ಅನ್ಸುನು 5 10 15,000 30,000 गावल्या असा आता ह्या दुड्डू दुर्बळके होवे चान्स असाय ने ते शिक्षणासाठी यूज करतात नाही केला पाठी असता नाही म्हणून नाही झाले काय करतो फोन मी घ्यायचं साध्यते असता फोन एज्युकेशन सावेन्य होय होय बलमट एक घटना झाले नाही ते जोडू एक बापसान बघताना सकाळी ह्याच्याला ठरलेला फोन असं 20,000 फोन बघून बापसा स्कोप आयला खंयच फोन काय केलं सर कोणी घेऊन द्यायला जोर केला मला स्कॉलरशिप गावला म्हटलं तिथं जाणा 8 दिवसांनी आयलो
ವಿಚಾರಲ್ಲ ಮಜಲ್ಲ ಮಾಸ್ಟರ್ ನಮಗೆಲ್ಲಗೆ ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ಹೋಯ್ತಂಡ ಮಾರೇಗಾಯಿ ಗೊತ್ತು ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ಇಲ್ಲ ಸಾಧವನ್ ವಿಚಾರಲ್ಲ ಚಾಡೋ ಸಾಧವನ್ ವಿಚಾರ ಅಂತೇಳಿ 30,000 ಇಲ್ಲಿ ಹೋಯ್ತೀನಿ ಫೋನ್ घेतलेला कितम त्यांचे अकाउंट असे होते तसं म्हणून केवळ दुर्बलके होईना म्हणून नाही चिक्का पुट्टा त्या थरल्या संगत होईत नाही त्या बुरा ते वाहन घेताना चिक चढ मालाचे घेते नाही अकरानी त्यांचं एक आशासन समा समा अंतु ती विद्यार्थी वेतन गावलेरो तिने त्या एक शिक्षण एक कंटिन्यू होऊन ಶಿಕ್ಷಣ ಕಂಟಿನ್ಯೂ होतात गावलेरो फिरता सांगते होय होय तुम्ही आता विद्यार्थी वेतनते ಬಗ್ಗೆ सांगवेतर ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗ ನೇತ್ರ ಜಾತಿ ಆಧಾರಿತವರು स्कॉलरशिप असत जाल्यार त्या आमते समाजास त्या लगाव होईत नाही त्या सोडून कट्टड कार्मिक स्कॉलरशिप आसात नाहीतर विकलचेतन ह्या ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚೂರು ಮಾಹಿತಿ देवोता स्कॉलरशिप अंत 4 टाईप स्कॉलरशिप असतात एक जाती त्याला त्या आमचं जाती येत नाही मग एक कार्मिक ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ एक असा मग एक मेरिट ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ असा मग एक विविध संघ संस्थेवरून 3 विभागांचा आम्हाला अर्जदेव होते त्यांतो कार्मिकांचं बीडी कार्मिक सगळ्यांना गोत्त असेल त्याच्यापर्यंत रब्बर टॅपिंग करताना स्कॉलरशिप असा त्याच्यापर्यंत बीडी झालं रब्बर झालं कारखान्यांचं काम करताना स्कॉलरशिप असा त्याच्यामुळे कट्टड कार्मिक म्हणून भारी मुख्य एक हे असा आमचं जण मस्त असतात त्यांतो जाल्यार त्यांचा विषयच होतो नाही कट्टड कार्मिक म्हणजे कट्टड तर खैला काम करून दे तो कट्टड कार्मिक मेस्त्री हेल्पर सेंटरिंग वायरिंग पेंटर गिंटर हो राहिलो प्लंबर बोरा झालं त्या रजिस्ट्रेशन होईत नाही तर नाही होईत रजिस्ट्रेशनचा मुद्दा व्हायचं दुड्डू किती म्हटलं 100 रुपये मग साहेबार असं जाते बरं बरवानी काय करत बरवानी काय करताना मी 400 जणच करून द्यायला ते आता ऑनलाईन ते गव्हर्नमेंट 100 मग ह्याच मग त्यांचं साहेबार असं एक 300-400 रुपये पितूर होता मस्त बेनिफिट असायचं विकलचेतन ह्यांचं किती अमाऊंट येतात विकलचेतन त्या विकलचेतन 40% विकलचेतन हवे म्हणल्याक त्यांचं साधारण एक डिग्रीचे 10,000 इंजिनिअरिंग करताना ते चढ बरोबर असतात तसं व्यत्यास होता मग डोळ्यांचा दोष कोणास तरी असला टॉकिंग लॅपटॉप उचित येतात पायांचा दोष कोणास तरी असल्यार त्या पायांचा 75% वर हव्या 2 व्हीलर फ्री येतात तसा पुरा व्यवस्था संपूर्ण माहिती आम्हाला तुझं मस्त चढ स्कॉलरशिप कट्टड कार्मिकांना हायस्कूल असं जमत येत डिग्रीचे एक 20,000 येतात ಇಂಜಿನಿಯರ್ ಡಾಕ್ಟರ್ 50-60 ಸಾವಿರ आता कृषी कुर्वेते नाक्रा म्हणजे ರೈತರ ಮಕ್ಕಳಿಗೆ म्हणून सांगून काहीतरी विद्यार्थी वेतन असं सुरू झालं सर आता बొమ్మాయి सरकारने बొమ్माईने सुरू केलं पोरग सुरू झालं सर त्याचं FID करावं FID केलं पियुष पर्यंत 8-9-10 चेडोसा गावता मग वयला नाकरांस पोरं गावतात तुम्ही आता विद्यार्थी वेतनते ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ देवते उट्टू तुम्ही ಕೆಲವು नाकरांचं शिक्षण दिलं सो म्हणून सांगते माहिती असा मास किती जण नाकरांचं तुम्ही शिक्षणाचं विद्यार्थी वेतन पिरत नाही आता 5,000-10,000 रुपये त्यांचं एज्युकेशन पुरते होत आहे मग ಕೆಲವಾಟಿ उपायच नाही तर काहीतरी सहाय्य करत म्हणून असतं की म्हटलं सुरू करतात गेलो अर्ध्यार सोडवे नाही का मी कंडिशन काय तर म्हटलं तुम्ही एज्युकेशन दिल्यानंतर पाठी दिया मी आणि एकला देतो म्हणून सांगत असता त्याच्या म्हणून एकलाच चेडोस फुल एज्युकेशन द्यायलाच आम्ही मी घरा बोलून आडवते एक स्कीम उत्तम म्हटलं मग तसं एक चेडू आईला नाहीच जाऊन पडवून हात मोडून घेतला हात मोडून घेतला रिपेअर करणं काय तेव्हा काही तामिळनाडूचा इथे तर नाही इथे वास्तव्य येऊन एक 50 वर्षाला काय असतात तसं म्हणून तिला एक D.Ed करून सोडले असतात 4 वर्षां ते हे केलं असतं त्याला ते एक 40,000 संबळ गावतं परमनंट टीचर गव्हर्नमेंट जॉब मग एक 2-3 B.Ed असं एक नर्सिंग असं पुरं चिकी सहाय्य करीत असतं सहाय्य केलं समा तुम्ही आता शिक्षक वृंदास खैले रीती एक सलहे टिप्स म्हणून देता शिक्षक वृंद आम्ही लॅग घातल्यावर आम्ही मास्टर म्हणूया मास्टर्स असलेला गौरव कोणाच तरी असताय हे प्रपंचात कोणाच होणार आयशी बापसास चुकलं मास्टर्स देवाचा गौरव तिथं म्हटल्यावर विद्यार्थी तो खेवला थोरला होऊन दे त्याने गौरव मास्टर देतो नाही माझा शिष्य एक हायकोर्ट जज असता पूर्ण त्याच्या पुताच्या फारली केस गेलो तो जज होण्यासाठी माझ्या येतो येऊन पाय धरून हात बांधून रवलं त्याच्यानं थोरला गौरव मला असताय तो जज म्हणून तो हायस्कूल जज असतात मला शिष्य नाही
होय. मी त्याला एका वचनानं तर बोलवलं हा. नाही, हे गिद्या येऊन म्हणते म्हणून हम्म. तसं एक संतोष नाही आम्हाला. होय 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 समा तसं तुम्ही एक नाकरांस खेळ रीतीने सಲಹೆ देताव नेकरां काय आता मास्टर काय करायचं म्हटलं चुक्कोट होऊन नेकरां शिक्षण द्यायचं हवे. आमच्या समस्या किती असतात, आमच्या समस्या मुख्य नाही, नेकरां शिक्षण द्यायचं मुख्य, संबळ देत नाही, संबळ देताना शिक्षण द्यायचं हवे. त्याच्यामध्ये शिक्षण पडवले नेकरां काय करायचं म्हटलं अगदी शिक्षण शिकच हवे. शिकल्या परांत कैलं तरी एक काम धरून आत्ता काम गावचं कष्ट आद्याला काळात शिकलेलं गडी काम गावचं, आत्ता काम कशाला गावता भारी कष्ट झाल्यावर एक काम घेऊन कसं येऊ त्यांचं आईशी बापसास त्यांचा संसार पूर्ण रीतीवर बघू त्या मुख्य काम करावे त्यांनी. समा आता तुम्ही प्रतिनित्य ಬಹುಶಃ ತುಮಾಸ್ ಭೇಟಿ ಹೋಯ್ ಮಂದಾಲರ घरादाव्या बदलास तुमास आम्ही सरकारी पदवी पूर्व कॉलेज बलमाटा नाहीतर कास्टेट कॉलेजेस गेल्यार तुम्ही गावता आमास बोलव्या म्हणून सांगनो नाही ಬಹುಶಃ थंय तुम्ही दोनपर ते अन्नदासोह कार्यक्रमांत भाग घेता. होय होय किती म्हटल्यार हां 8ನೇ क्लास तर फ्री जेवण असतं होय. त्यांचे लेकरांना देतात. त्याला काय करतात म्हटल्यार कॉलेजांचं 10 रुपयांचं जेवण देतात. 2-3 कॉलेज गावलं. मी एक निर्धार केला सर किती कॉलेजांचं 10 रुपयांचं जेवण देतात ते एक 5,000 रुपये द्यायचे म्हणून मला येद्दोल गावले 3च कॉलेज हां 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 किती म्हटल्यार मी कोडाबादून असताना 10 वर्ष धर्माचं जेवलो असं हायस्कूल असताना एका घरात धर्माचं 3 वर्षांचं जेवलो असं मी धर्माचं जेवलो ते अन्नदान खंय तरी केल्यावर एक पुण्य करेक्ट ते अन्य ते करूया म्हणून ते एक आलोचना माझ्या असता. हां तसं म्हणत ते गावल्या नाही तर नेकरांसत देवस्थान असं त्या देऊन कसं तरी एक वर्षाचे 5,000 तरी अद्दिला लेखार तरी खर्च न काय एक 13,65,000 होईत नाही. तसं एक अन्नदान असं करावं एक आलोचना असता पण सर पाहता म्हणून ಗೊತ್ತು नाही. ಹೋಯ್ मी म्हटಲರ ಬಲ್ಮಠ ಪ್ರಾಂಶುಪಾಲ ಹೆನಿ ಬೋಲ್ತಾನ ಸಂಗತ್ಲಂತೆ ಅವರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವತ್ತೂ ಊಟ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅನ್ನದಾಸೋಹದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ನ್ಯಾಕ್ರಾನ್ಸ್ तुम्ही बरवणीಗೆ सामग्री हवदल्ल्या पेन आसात, पेन्सिल आसात, बुकां आसात, नाहीतर चॉकलेट देवे ते एक मनोभावना तुमच्या लगे असा म्हणून सांगून ती प्रशंसा करीत होते ते प्रांशुपाल ते आम्ही ऐकलो असा. तसंत तुम्ही घरा दाव्या त्या टायमार तुम्हाला एक प्रयाण बत्ती म्हणून एक गावीत होत्या त्या तुम्ही होऊन घेत नाही तो तुम्ही काय ते करीत होतो त्या कवरांत कसला गावला असा त्या नाकरांसत देवनो मग ಇದು ನಿಂಗೆ ಮನ सांगून देत होतो. ಬಹುಶಃ त्यांतो 50 रुपये असो पेरे 100 असो पेरे 500 असो पेरे 1,000 2,000 असेल चान्स वाजता तिने घरा गेल्या परांत तुम्हाला फोन करून सांगतलं वाजता ह्या कवरांत 2,000 होत्या म्हणून सांगतलं वाजता. सो ह्या पुरा तुमचे एक व्यक्तित्व आम्हाला बघताना भारी खुशी होता. तुम्ही एक शिक्षक वृत्तींसून निवृत्ती होऊन असल्यारो तुम्ही एक स्कॉलरशिप वेतन माहिती देवे ते एक प्रवृत्ती होऊन करून आयलं सौ. जुलै 1 ತಾರೀಕು ಹೆಂತೆ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬದ ದಿನ ह्या संदर्भार ह्यास 80 वर्ष कंप्लीट झालं असं ह्या संदर्भात तुम्हाला सुरू झालं तुम्हाला ह्या दिनास तुम्हाला एक जन्मदिनाचे शुभाशय आम्ही देत असा आमच्या समाज मूलक. आणि आम्ही काय ते एक लेखवते म्हटल्यार तुमचे व्यक्तित्व बघताना आणि खूप चढ संख्येर तुमच्या मनकेत नाकरांचं स्कॉलरशिप देवे ते माहिती असतात नाहीतर इंगड रीतीने एक सहाय्य केल्यार आम्ही एक सरकार ते कसले एक आलोचना असा युनिव्हर्सलायझेशन ऑफ एज्युकेशन शिक्षणದ सार्वत्रिकते ह्या खंडित आम्ही अचीव करूया साध्य असा म्हणून आम्ही सांगू होतो. नारायण मामा तुम्ही मस्त उपकार केला सौ नाकरांचं मस्त माहिती मूलक उपकार देऊन असा आणि धन सहाय्य मूलक तुम्ही एक शिक्षण नाकरांस गाव्या म्हणून सांगतो भळ प्रयत्न आयला सौ. तुम्हाला देव अणिकू हा एक शक्ती द्याव्या आयुरारोग्य ऐश्वर्य संपत्ती शांती नेಮ್ಮದಿ तुम्हाला गाव्या म्हणून सांगून आम्ही प्रार्थना करीत असा. आणि ह्या संदर्भात मला एक आहे उडास म्हटल्यार शिक्षको नारायणो हरी म्हणून सांगितल्यार खंडित चूक होईत नाही. तुमच्या सारखल्या शिक्षक आणि को चढ संख्येर उद्भव होईसव्या सगळ्या टीचर लगे तुमच्या मनके एक मनोभावने येव्या म्हणून सांगून आशा करीत असा. आणि ह्या संदर्भात तुम्ही ह्या स्टुडिओस येऊन माहिती दिलं सौ तुमचे अभिप्राय सांगितलं तुमचे साधने तुम्ही सांगून घेतलं तुम्हाला देव बरे करून दे म्हणून मी मागवित असा. तसंत ह्या संदर्भात तुम्हाला गावल्या प्रशस्ती आम्ही एक व्हिडिओ आम्ही एक बघून घेऊया. ಬಹುಶಃ ह्या तुम्हाला निट्टे मीनाक्षी टेक्नॉलॉजीसून तुम्हाला गावल्या प्रशस्ती समाजसेवक म्हणून सांगून तुम्हाला गावल्या अवॉर्ड. आणि ह्या एक कನ್ನಡ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ संदर्भात तुम्हाला गावल्या 2019 गावल्या तुम्हाला मेडल. तसंत तुम्हाला लोकल होनो ಸ್ಥಳೀಯ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆನ್ಸುನು ಶ್ರೀ ಶಾರದೋತ್ಸವ ಸೇವಾ ಸಮಿತಿ 22 ಪದವು ಇತ್ತೆನ್ಸುನು गावल्यासा.
सन्मान गावला असा नगद पुरस्कार गावला असा तसंत असामान्य कन्नडिಗ तुमास सुवर्ण न्यूज चॅनल आणि कन्नड प्रभा हिने ಒಟ್ಟು ಸೇರವನ್ तुमासದೆಲ್ಲ ಏಕ ಪ್ರಶಸ್ತಿ स्वस्तिक फ्रेंड्स क्लब पुंजालकट्टे इत्तेंसनो तुमास एक गौरव गावलासा त्यांते वार्षिक ದಿನ ते संदर्भर कन्नड राज्योत्सव प्रशस्ती तुमास 2019 गावलನ असंत तो सुमार तुमास सामान्य 100 चढ संघ संस्थांसून तुमास गुरुतिसवलेसत तुमास गौरव देलेसत नगद पुरस्कार देलेसत आणि तुमते साधने गुरुतिसवलेसत ನಾವು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಋಣಿಯಾಗೋಣ ಮನ ಸಂಗನು ಡಾಕ್ಟರ್ ಮೋಹನ ಆಳ್ವಾ ಹಿನಿ ತಂತೆ ಭಾಷಣ ಅಂತ सांगून घेतले सत ನಿವೃತ್ತ ಶಿಕ್ಷಕನಿಂದ ಅಸಾಮಾನ್ಯ ಸೇವೆ प्रेस क्लब अनसून तुमास सन्मान गावलना समा ह्या संदर्भात तुमास अनेकदा देव तुमास बरं करून दे म्हणून आम्ही मागून घेतो सा तुमास अनेको चढ शक्ती देव करुणिसवून दे म्हणून सांगितलं आयतं ह्या स्टुडिओस येऊन माहिती दिल्या तुमास मगान धन्यवाद देत असा आणि देव बरं करून दे तसंत आमचे कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय धन्यवाद संगीत असा आणि देव तुमास बरे करून दे सर्वे जन सुखिनो भवन्तु.